गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। आज आषाढ पौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमा। या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हणतात। ज्यांनी महाभारत पुराण लिहिली त्या व्यास मुनींना वंदन करण्याचा, त्यांची पूजा करण्याचा हा दिवस। आपल्या गोमंत भूमीत अशा अनेक मोठ्या व्यक्ती होऊन गेल्यात आणि आहेतही, ज्यांनी आपापल्या क्षेत्रात स्वतःचा वेगळा असा ठसा उमटवलाय। ज्या व्यक्तींना घडवणारे त्यांचे गुरु आहेत। गुरुपौर्णिमेनिमित्त या व्यक्तींनी त्यांच्या गुरूंप्रती काय भावना व्यक्त केल्यात पाहूयात। पुस्तकांना काळ, वेळ, जात, धर्म यांचं बंधन नसतं। त्यांच्याकडून आपण कधीही आणि हवं तेवढं ज्ञान घेऊ शकतो। या पुस्तकांनीच मला भरपूर शिकवलंय सांगतायत। आज गुरुपौर्णिमा। आज खंय गुरूक वंदन करपाचो, नमन करपाचो दीस। आमी गुरू मानता, पण म्हगेली गुरू ही म्हगेली पुस्तकां। ज्या पुस्तकांनी म्हाका विचार दिल्यात, ज्या पुस्तकांनी म्हज्या ज्ञानात भर घाल्या, ज्या पुस्तकांनी म्हाका विवेक शिकयला, ते म्हजे गुरू। मनशाक गुरू मानप, तांचे पांय धुवन तांचे तीर्थ पिवप, हे असले म्हाका मानवना। ते रिच्युअल्स म्हाका कशेच कबूल जायनात। पूण म्हाका वेळा वेळार म्हाका मार्गदर्शन करपी मेंटोर जे म्हाका मेळ्ळे, तांणी खऱ्या अर्थान म्हाका मार्गदर्शन केलां आनी हांव तांकां म्हगेले मेंटोर मानतां। कॉलेजींत आसतना म्हाका एक वायस प्रिंसिपल म्हगेलो आशिल्लो, तो प्रोफेसर बापट। तांणी म्हाका विवेक बुद्धी म्हजे कडेन आशिल्ली तिका गती दिवपाक शिकयली। ताणें म्हाका समाजांत कशें घट्ट पांय रोमून उबी रावप तें शिकयलें। जेन्ना हांव लेखन करपाक लागलो, बरोवपाक लागलो, तेन्ना म्हगेले पयले मेंटोर आशिल्ले म्हणजे भोमानिस्त रविंद्रबाब केळेकार, ताजे उपरांतचे उदयबाब भेंब्रे। ह्या लोकांनी म्हाका विचार दिला, ह्या लोकांनी म्हज्या विचाराक गती दिल्या। आनी म्हणून हांव मानतां की गुरू हो जो म्हाका विचार दिता किंवा विचाराक आनी म्हगेल्या विवेक बुद्धीक गती दिता, तो आयज म्हगेलो गुरू म्हणून हांव मानतां। पुस्तकां हीच खऱ्या अर्थान म्हगेली गुरू, आनी त्या अर्थान हांव म्हगेले सगळे गुरूंक जाणी म्हाका मेंटोरींग केलें, तांकां हांव अभिवादन करतां आयज गुरुपौर्णिमेच्या निमतान। प्राध्यापक अनिल सामंत सर एक शिक्षक म्हणून त्यांनी अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याला दिशा दिली, पण त्यांच्या आयुष्याला कुणामुळे दिशा मिळाली पाहूयात काय म्हणतायत सामंत सर। मला शिक्षक म्हणून घडवण्यामध्ये 3-4 शिक्षकांचा मला उल्लेख करावा लागला। 4थी पर्यंतचे अक्षिला असणारे माझे शिक्षक म्हणजे माझे स्वतःचे वडील। ते कीर्तनकार होते आणि त्यामुळे कथा सांगणं, संगीत गाणं आणि त्याच्या माध्यमातून मुलांना शिकवणं, संगीत, कथा, आणि त्यामुळे अभ्यास एक आनंदाची गोष्ट आहे हे मी माझ्या वडिलांकडून शिकलो। आणि शिस्त असतील, सद्गुण असतील, याचे त्यांनी संस्कार केले। त्यानंतर हरमल्ला रघुनाथ देसाई नावाचे एक अतिशय त्याला आदर्श शिक्षक म्हणावं असे शिक्षक माझ्या जीवनात आले। मराठीचे ते शिक्षक होते। मला अजूनही त्यांनी शिकवलेल्या कविता आठवतात, केशवसुतांची कविता आठवते। अतिशय तळमळीने शिकवायचे आणि त्यांनी मला आणखी एक मोलाची गोष्ट जी शिकवली ती चांगल्या पुस्तकांचं वाचन। हरमलच्या त्या हायस्कूलमध्ये असणाऱ्या वाचनालयातील सगळी पुस्तकं त्यांनी माझ्यासाठी मला दिली। त्यानंतर मी पुण्याला 1 वर्ष होतो भावे स्कूलमध्ये। तिथं मराठी शिकवणारे यारदी गुरुजी मला आठवतात। 1च वर्ष मी त्यांच्याकडे शिकलो, परंतु व्यासपीठावर मला आणण्यासाठी त्यांनी जे प्रोत्साहन दिलं, प्रेरणा दिली, त्यामुळे पुढे ती जी वक्तृत्वाची कला, व्यासपीठावर निर्भीडपणे बोलणं, हे मला त्यांच्याकडनं मिळालं। पुढे सेंट जेवियर्स कॉलेजमध्ये आल्यावर डॉक्टर केशव सदरे, अलीकडेच ते स्वर्गवासी झाले, त्यांनी खऱ्या अर्थानं मला मराठी साहित्याचा अभ्यास कसा करावा, मराठी
साहित्य जे आहे त्याच्यामध्ये लेखकांची सगळी आणि कवींची जी परंपरा आहे त्याच्याकडे बघण्याची एक वेगळी दृष्टी दिली. आणि म्हणून साहित्याचा अभ्यास करण्याच्या बाबतीत मला त्यांच्याकडनं फार मोलाचं अशा प्रकारचं मार्गदर्शन मिळालं. आणि या सगळ्यांमध्ये मी ज्याला सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचे गुरु म्हणून संस्कार माझ्यावर जर कोणाचे झाले असते तर ते प्राध्यापक रमेश सपरे सर, जे स्वतः प्रवचनकार आहेत. शिक्षण, विज्ञान, साहित्य, तंत्रज्ञान या सगळ्यांवर त्यांचा जो अभ्यास आहे, त्यामुळे या अभ्यासातून एक चांगला शिक्षक अध्यापन चांगलं कसं करावं हे जर मी कोणाकडनं शिकलो असेल तर ते रमेश सपरे सरांकडनं. आणि त्यांच्याकडनं एक आणखी मला चांगला गुण मिळाला की ते स्वतः उत्तम शिक्षक तर होतेच आहेत, परंतु अध्यात्माचे अभ्यासक आणि उपासक असल्यामुळे शिक्षकाकडे जर आध्यात्मिकता असेल तर त्याचा मुलांवर काय प्रभाव पडतो हे मी त्यांच्या व्यक्तिमत्वातून अभ्यास केला. तर एक शिक्षक आणि माणूस म्हणून घडवण्यामध्ये माझे वडील रघुनाथ देसाई, यार्गी शिक्षक डॉक्टर केशव सदरे आणि अजूनही ज्यांच्याकडनं मी शिकतो आहे ते प्राध्यापक रमेश सपरे सर. मी या गुरुपौर्णिमेच्या दिवशी या सगळ्यांना वंदन करतो की माणूस आणि शिक्षक म्हणून मला त्याने घडवलं. मी पुन्हा एकदा त्यांना नमस्कार करतो. पद्मश्री विनायक विष्णू खेडेकर सांगतात, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर विविध गुरूंकडून मला मार्गदर्शन लाभलंय. भारतीय संस्कृतीत गुरु या शब्दाची व्याख्या अतिशय सुरेख केलेली आहे. गुरु म्हणजे गिरति शिष्याणाम अज्ञानं गुरुः, शिष्यांचं अज्ञान दूर करतो आणि त्यांना ज्ञानाची प्राप्ती करून देतो तो गुरु. दुसरीकडे गुरूंची एक उतरंड आपल्याकडे आहे, ज्यात 4 गुरु आहेत. गुरु, परमगुरु, परमेष्ठी गुरु आणि परात्पर गुरु. माझ्या संदर्भात बोलायचं झालं तर ज्या माझ्या मोठ्या बहिणीनं मला लिहाय वाचायला पहिल्यांदा शिकवलं ती माझी गुरु आहे. सोबतच वडिलांनी अनेक कथा सांगत, नीती कथा विशेषतः सांगत जे शिकवलं ते दुसऱ्या बाजूला, आणि म्हणून या लोकांना मी गुरु मानतो. यानंतर शाळेसारखं शिक्षण देणारा असा जो असतो त्याला परमगुरू असं म्हटलं गेलं. जो जगायचं कसं, जगावं कसं, काय करावं जगण्यासाठी हे शिकवतो तो गुरु. ते शिक्षण मला दिलं गोविंद मामा उपाध्ये या गुरुवर्याने. शेजारच्या वाड्यावर साधारण 3 किलोमीटर अंतरावर त्यांनी एक गुरुकुल असं चालवत होते. त्या ठिकाणी 6व्या वर्षापासून तिथं हजेरी लावलेली आणि रोज दिवसभर काही वेळा सायंकाळही त्यांच्या सन्निधानात जायची. त्यांनी जगायचं कसं हे शिकवलं. आणि त्याच घराचे मालक सखेमामा अभिषेकी हे एक वेगळ्या प्रकारचे, वेगळ्या दर्जाचे गृहस्थ होते. संगीत, नाट्य आदीमध्ये संपन्न होते. त्यांनी का जगावं हे शिकवलं. म्हणजे साहित्य, गीत, संगीत, बोलावं कसं, संभाषण चातुर्य आणि या सगळ्या गोष्टी ज्यामध्ये आहेत ते कीर्तन हे त्यांनी शिकवलं. आणि यानंतरचा जो परात्पर गुरु हा म्हणजे माझे असंख्य मित्र, माझे असंख्य गुरु, ज्यामध्ये डॉक्टर दुर्गा भागवत, डॉक्टर राजम ढेरे ही मंडळी आहे. तद्वत डॉक्टर कोमल कोठारी राजस्थानचे, दिल्लीच्या कपिला वात्स्यायन, कर्नाटकचे शिवराम कारंत, अशी अनेक माणसं, अनेक लोक हे परात्पर गुरु या संज्ञेत येतात. ज्यांचं स्मरण करायला हवं अशा या सर्व व्यक्ती.
परंतु गोव्याच्या बाबतीत मात्र गोव्यात माना गुरु अशी एक शक्ती आहे. प्रत्येक वाड्याचा, प्रत्येक गावाचा एक एक मान असतो आणि त्या मानाचा गुरु ही एक अदृश्य शक्ती. असे अनेक मांड मी ज्यावेळी गेलो तिथून मला जे जे मिळालं गोव्याच्या लोकसंस्कृतीबाबत किंवा गोव्याच्या लोककलांच्या बाबत जे मला काही मिळालं ते या असंख्य माना गुरुकडनं. एक नेहमी सांगतो की एखाद्या गुरुची पूजा करणं आणि गुरुस्मरण, आपल्या संस्कृतीनं गुरुस्मरण सांगितलं आणि ते गुरुस्मरण महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. एक म्हणणं असं आहे की आई जेवणखाण देते, भूक नाही देऊ शकत. वडील अंथरूण पांघरून देतात, झोप नाही देऊ शकत. शाळा कॉलेज शिक्षण देतात, ज्ञान नाही देऊ शकत. ते ज्ञान मला ज्याने दिलं ते परात्पर गुरु समान असंख्य, केवळ गोव्यातलेच नव्हे, गोव्याबाहेरचे भारतातलेच नव्हे, तर एखादा लॉस एंजलिसचा मेल हेल्स्टेन किंवा वॉशिंग्टन DC न्यूमन, डॅनियल न्यूमन अशा लोकांचाही यात संबंध आहे. आणि त्या सर्वांचं आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजन करण्याऐवजी या सर्वांचं स्मरण सकाळी सकाळी करणं हे माझं कर्तव्य आहे. कारण मला या सर्वांनी मिळून एकत्रित या सर्वांच्याकडनं मी जे जे काही मिळवलं ते सर्व घेऊन मी माझी पुढील वाटचाल करतो आहे. प्राध्यापक म्हणून अनेक विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवलेले, पर्यावरणाला गुरुतुल्य मानून त्याच्या रक्षणासाठी नेहमीच तयार असलेले प्राध्यापक राजेंद्र केरकर सर, त्यांनी त्यांच्या गुरूंविषयींच्या आठवणींना गुरुपौर्णिमेनिमित्त उजाळा दिलाय. आयज गुरुपौर्णिमा, व्यास मुनीचो जन्मदिन. पुराय भारतभर ह्या दिसा खूप महत्वाचे आसा, कित्याक हो आषाढातलो जो म्हयनो आसा त्या आषाढ पुनवेक ह्या दिसा आमी ही आषाढी पुनव जी आसा ती गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करता. आयज म्हाका याद येता की आमच्या गुरूंची, जेंच्यांनी म्हाजे जिणेक म्हत्वाचो आधार दिल्लो आसा, एक शिल्पी ह्या नात्यान तेंच्यांनी केल्लेलें योगदान जे आसा हें म्हत्वाचें आसा. हांव जेन्ना सरकारी प्राथमीक विद्यालय घोटेली नंबर 1 हांगासर वयतालो तेन्ना म्हाका याद जाता की त्या शाळेंतले आदरणीय शंकर आवडन गुरुजी जे आयज ह्या संवसारान ना, तर तेंच्यांनी म्हाका प्राथमीक शाळेन जे शिक्षण दिलें, म्हाका जे अक्षर वळख दिली, म्हाज्या जिणेन जे बदल घडयले त्या गुरुजींचे म्हाका सदांच स्मरण जाता. मराठी शाळेंतल्या एका गुरुजीन म्हाजेर केवळ अक्षराचे संस्कार करूंक ना, तर म्हाका ह्या भुमीविशयीचे प्रेम जे आसा ते निर्माण करपाचे म्हत्वाचे योगदान जे आसा. कारण त्या वयार आमकां वेगवेगळ्या झाडां झोपांची म्हायती दिवन, पक्ष्यांची म्हायती दिवन त्या विशयी आमकां जमनी कडेन तेंच्यांनी जोडले. मागीर हांव जेन्ना हायर सेकंडरीन गेलो तेन्ना म्हाका याद जाता की थंय अजित मोये जे आसले, इकॉनॉमिक अर्थशास्त्र हो विशय शिकयताले. तेंच्यांनी म्हाज्यातलो पत्रकार जो आसा तो पळयलो आनी तेंच्यांनी सांगले की तूं निश्चितपणान पत्रकारितेच्या क्षेत्रांत म्हत्वाचें योगदान करतालो. एक पत्रकार ह्या नात्यान अजित मोये सरान म्हत्वाचें योगदान केलेलें. म्हाज्या जिणेन डॉक्टर नंदकुमार कामत, त्या शिवाय जायते लोक जे आसा हे गुरू ह्या रुपान येयल्लेले आसा. तेंच्यांनी म्हाका वेळोवेळी मार्गदर्शन केल्लेलें आसा. म्हाजे आई बाबा जे आसा जी आयज ह्या संवसारान ना, ती सत्यवती पांडुरंग केरकर ही दोगांय जी आसली, हेंचे म्हाज्या खातीर म्हत्वाचें योगदान आसा. कित्याक त्या गुरूच्या रुपान शिक्षण नासतना दोगूय निरक्षर, पण म्हाजे बाबा जे आसले तेंच्यांनी आपूण कश्टान अक्षर वळख घेतली. आनी म्हाजी आई, तिका अक्षर वळख नासली, पण हांव अक्षराचो मित्र जावचो, अक्षराची म्हाका संगत मेळची, हाच्या खातीर तिणी जें योगदान केलें तें खूब म्हत्वाचें आसा. आनी आयज ह्या सगळ्या गुरूंची याद म्हाका जाता, कित्याक हो गुरुपौर्णिमेचो दीस आसा. आमच्या भारतीय संस्कृतीन ताका म्हत्वाचें स्थान दिल्लेलें आसा. आनी अशे गुरू म्हाका मेळ्ळे
आनी ताका लागूनच हांव पर्यावरण क्षेत्रान लोकसंस्कृतीच्या क्षेत्रान जे काम करता ताका म्हाज्या गुरूंचें योगदान आसा, तांकां म्हाजो नमस्कार. माझ्या आयुष्यात आलेल्या परिस्थितींनी मला खूप काही शिकवलं आणि त्यातूनच मी घडलो, असं म्हणतायत गोव्यातील ज्येष्ठ नाट्यकर्मी देविदास आमोणकर. या गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज गुरुपौर्णिमा, आज व्यासपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वास्तविकता गुरु म्हटल्याबरोबर सर्वप्रथम कुठलाही माणूस ज्या वेळेला जन्माला येतो त्यावेळेला त्याचे गुरु हे त्याची आई आणि त्याचे वडील म्हणजे आईबाप हे पहिले गुरु अशी सर्व मान्यता आहे. कारण तो जन्माला आल्यापासून तो जीव ज्या वेळेला रांगायला सुरुवात करतो तेव्हापासून त्याला सगळे जे जीवनाचे धडे हे त्याच्या घरात मिळत असतात आणि त्यामुळे आईबाप हे आपले पहिले गुरु हे होऊन जातात. माझ्या आयुष्यामध्ये तसा फॉर्मल गुरु असं मला करता आला नाही. मी माझ्या परिस्थिती आणि अनुभवातनं शिकत गेलो आणि तिथून जी काही प्रेरणा मिळत गेली, एक जिद्द होती, चिकाटी होती, त्याच्या आधारावरती आयुष्यामध्ये जे काही कलाक्षेत्रामध्ये स्थान निर्माण झालेलं आहे ते मला करता आलं. पण मी असं मानतो की गुरुपौर्णिमा म्हणजे एखादा गुरु असला की त्याच्याकडून सगळं शिकता येतं आणि तोच आपला खरा गुरु म्हणजे तोच एकमेव गुरु असं होऊ शकत नाही. कारण असं म्हटलं जातात की दत्तात्रेयांनी सुद्धा 24 गुरु असे केले होते. अशाच प्रकारची आपली पण रचना असते समाजामध्ये आणि आपल्यालाही वारंवार ठिकठिकाणी हे गुरु भेटत जातात. ते ज्येष्ठ असतील, कनिष्ठ असतील. बऱ्याच वेळेला ज्येष्ठांकडून आपण बरंच काही शिकतो. पण माझ्या मते मी असं म्हणेन की अगदी म्हणजे तुमच्या हाताखालीसुद्धा काम करणारी जी मुलं असतात, एरवी तुम्ही त्यांचे गुरु असतात, पण काही गोष्टी ह्या तुम्हाला त्यांच्याकडून शिकता येतात. निसर्गात बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला प्राणीमात्राकडून सुद्धा शिकता येतात. म्हणजे आपण अनेक प्राण्यांकडून सुद्धा काही गोष्टी शिकू शकतो. त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये परिस्थिती आणि माझे अनुभव हे आईवडिलांनंतर माझे गुरु आणि बाकी सगळं जे शिक्षण म्हणजे कलाक्षेत्रामध्ये सुद्धा जे काही ज्ञान मला मिळालं ते म्हणजे कसं असतं की बऱ्याच वेळेला आपण यशस्वी माणसाला बघून बऱ्याच गोष्टी शिकत असतो. तर मी तर असं ठासून कधी सांगत असतो की माझ्या आयुष्यामध्ये जी फ्लॉप नाटकं ब गटात सादर होत होती कला अकादमीच्या ब गट राज्यनाट्य स्पर्धेत, म्हणजे जो कमी दर्जाचा राज्यनाट्य स्पर्धा जी असते त्यामध्ये नवीन संस्था असतात, त्यांच्या फ्लॉप नाटकामधून मला जास्ती शिकायला मिळालं. कारण साधं असतं गणित. हे एखादं नाटक हे फ्लॉप होत असतं त्यावेळेला त्याची कारणमीमांसा ज्यावेळेला मी करायला बसलो तर त्या गोष्टी माझ्या प्रोडक्शनमध्ये, माझ्या निर्मितीमध्ये, माझ्या नाटकांमध्ये, माझ्या रंगसेवेमध्ये येऊ नयेत याच्यासाठी मी जाणीवपूर्वक काही प्रयत्न केले आणि तिथून यश मिळत गेलं. एरवी एक गुरु सांगावा ज्याच्याकडे मी शिकलो नाटक अथवा संस्था उभारणी हे जी मी शिकलो असं काही घडलेलं नाही. त्या बाबतीत मी असं म्हणेन की मी एकलव्य आहे आणि एकलव्यासारखं जिथून जे काही मिळेल तिथून ज्ञान मी संपादन केलं आणि मला तरी ते अतिशय महत्त्वाचं वाटतं की आणि बऱ्याच गोष्टी आपण कधी सांगत नसतो, पण आपल्या जीवनामध्ये आपलं ज्ञानसंपादन जे आहे ते असे अनेक गुरूंकडूनच आपण घेत असतो आणि त्यातल्या त्यात मग जास्ती ज्या माणसाकडून आपण ज्या व्यक्तीकडून आपण शिकलो त्याला आपण गुरु मानतो. ते सगळे गुरु हे वंदनीय आहेतच, परंतु निसर्ग हा सगळ्यात मोठा गुरु आहे आणि स्वानुभव जे आपल्याला शिकवत जातं, आपल्याला घडवत जातं हेही तेवढेच महत्त्वाचे. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या आजूबाजू असलेल्या सगळे जे गुरु आहेत त्यांच्याकडून शिकत जावं, घडत जावं आणि जे काही आपल्याला सुंदर असं जीवन मिळालेलं आहे त्या जीवनाला
आणखी एक सोनेरी किनार आपण जर निर्माण करू शकलो तर आपलं जीवन हे सफल होणार, यशस्वी होणार. पुन्हा एकदा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या, व्यासपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. मानवी जीवनाला आकार देणारा खरा कुंभार जर कोणी असेल तर तो माणसाला लाभलेला गुरु. माणसाच्या आयुष्यात गुरुचं महत्त्व किती मोठं आहे हे सांगितलंय पर्तगाळच्या जीवोत्तम मठाचे स्वामी विद्याधीश तीर्थ वडेर यांनी. जीवनांतू एकलो गुरु जावका, एकलो गुरु तरी जावका. कोणीही असो गुरु पौर्णिमे दिवसू प्रत्येक व्यक्ती तागेल गुरु तो शरण जाताची. खंयचेही तागेले शिक्षणा जीवनान जावो, तागेल व्यवहाराचे जीवनान जावो, नाजाल्यार तागेल लौकिक जीवनान जावो, खंयचेही क्षेत्रान जावो, शिक्षण की खंयचेही तो गुरु पौर्णिमे दिवसू आपणेल गुरुक तो मान दिता. एक पंथा अशी जालें की एक गाय आणि एक वाघ दोन्ही रानांतू गाय म्हळ्यार तण चरची कितेरी रानांत गेले आणि रानांतूची वाघ आशिल्लो. आता गायक आमी सांगचे जाणा हांग वच नाका, थंय वच नाका, तिका खावचें खंय मेळटा ती थंय वता उरता. ती रानांत गेले आणि दुर्भाग्यपूर्ण त्याची दिवसू तो वाघ वैकेची थंय आयलो. आता वाघ येद्र आयलो कुडे ना तो नुता बसतवे, तो नुता बसना, तो कोणाला मागची लागता त्या गायक धरची कितेरी मागची लागता. आता गाय नुता बसतवे, गाय वैके नुता बसना, यो म्हाका खा म्हणतवे ना. ती वैकेची तिच्या जीवाचे रक्षण जावका म्हण कितेरी 3 वैकेची धांवच्याक आरंभ केली. 3 वैकेची धांवच्याक आरंभ केली. धांवच्याक आरंभ करून एक व्हड एक तळ दिसता. खंय वचच्याक उपाय ना आशिल्ले तेन्ना एक तळ दिसले. त्या तळान तुची उडी मारून सोडले. गायनं तंतूची मुखार वचून गेलो तळा भितर ती पडली. थंय गेलतना ते मातीचे हे आशिल्ले, आमी हिंदीन दल म्हणटात, उद्दा आनी सकल माती उरता, माती दिसना. किंतु ताच तूं गेले म्हळ्यार पुरत वता तो एक पाय तांचे गेल्यार आनीक पाय सकल वता, आनीक पाय तांचे गेल्यार आनीक म्हळ्यार वयर येवचेक जायना. सकल वतगिना हा वयर येवचेक जायना. हे वाघाक पोटा भुकी त्या दिकान गाय आपल्या जीवाचे रक्षण करच्याक ती प्रयत्नशील जाता आसा. वाघान वैकेची त्या तळांत उडी मारली. आता वाघ आणि गाय दोघी लोक आमने सामने एदरू बदरू आसात. ते हुंकार घालता आसा हांव तुका खाता म्हणून ते हुंकार घालता आसा. हे दिकान गाय शांत बशिल्लो आसा. कडेरी ते वाघ सांगता आज तुका खंयचेही रितीर हांव खावन सोडता म्हणून. गायन कसं नाही म्हणलं. कडे थोडे वेळ जाल्या नंतर त्या गायनं विचारले तुगेल कोण एक गुरु असवे म्हणून विचार. तुगेल कोण एक गुरु असवे म्हणून विचारले वाघान सांगले म्हाका न्ही कितें गुरु जावका, हांव जंगलाचे राजा, हांवची गुरु हांवची राजा, म्हाका न्ही कोण गुरु आनी म्हाका नाका म्हणून अडना जायत ना. कडेरी त्या वाघ विचारता आज तुका हांव कशी तरी खाताचीच म्हणून, तू म्हाका खावचेक जायना म्हणून. कितें खावचें जायना, तू हांगतुल्यान भायर पडना, हांव भायर पडना, तू वैके भायर पडना न्ही. अशी म्हणून वाद विवाद जाताना त्या गाय सांगता की पळय आतां हांव पडिल्लो आसा, सांजे नंतर मागीर एक पर्टिक्युलर टायम आसा 6 घंटेक हांवें मागेल्या घरा वचून पावता. ना जाल्यार मागीर कोण गुरू आसा पळय तो म्हाका सोदत येता. सोदत आयल्यार म्हाका तो हांगतुल्यान भायर काडटा. तुका कोण भायर काडटा, तुका कोण भायर काडटा, तुका भायर काडनाच कोणें. कित्याक म्हळ्यार तुका भायर काडल्यार तूं आमकां खाताला न्ही, देखून तुका भायर काडचें जायना. किंतु म्हाका एकलो गुरू आसा आनी तो गुरू हांगतुल्यान म्हाका भायर काडटा. 6 घंटे नंतर पर्यंत आराम उरता, तो पर्यंत तूं म्हाका खावचेक जायना. कित्याक म्हळ्यार तुका भायर येवचेक जाताना आनी हांगतुल्यान म्हाका शक्ती ना की हांव भायर येवचें. तर म्हाका भायर काडचें कोण आसा, मागीर एकलो गुरू आसा आनी तो 6 घंटे नंतर खंय हांव ना म्हणून सोदत येता. सोदत येताना हांव वदरलो फुड्यान ताका कळटा आनी तो म्हाका हांगतल्या भायर काडटा. हांव हांगातून आरामशीर वता. तूं कसं करता, गेले की काही ना. देखून आमकां हे संवसारांतल्यान
ह्या लौकिक जीवनांतल्यान मुक्ती दिवका म्हळ्यार आमचे एक गुरु जावका आणि त्याची गुरु आमगे गुरु अशी. ज्ञानप्राप्ती झाल्याशिवाय गुरूंची कृपा होत नाही. त्यासाठी गुरुप्रती प्रेम, निष्ठा, तळमळ असावी लागते. गुरूंची गुरुपौर्णिमा, गुरुपूजन, त्यांची पूजा करून त्यांचा आशीर्वाद घेणं प्रत्येक शिष्याचं कर्तव्य आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी आपले ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथांना गुरु मानलं. एकलव्याने द्रोणाचार्यांना आपले गुरु मानून धनुर्विद्या प्राप्त करून घेतली आणि शेवटी गुरुदक्षिणा म्हणून आपला अंगठा दिला. म्हणूनच गुरु हा त्रैलोक्यांचा स्वामी आहे.